करण, एरोनॉटिकल इंजिनिअरिंग आके एरोस्पेस इंजिनिअरिंग आके कसा डिफरन्स असा? एरोस्पेस इंजिनिअरिंग म्हणलेले एक ब्रॉडर ब्रांच. ताचे भितर एरोनॉटिक्स आणि ॲस्ट्रोनॉटिक्स म्हणून 2 सब डिव्हिजन्स असता. करिक्युलम वाईज एरोस्पेस इंजिनिअरिंग आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंग मोस्टली सिमिलर. बट एरोनॉटिकल इंजिनिअरिंग अंतू तुम्ही विथिन दी अर्थ्स एटमॉस्फियर कमर्शियल एअरक्राफ्ट मिलिटरी एअरक्राफ्ट अर्थ्स एटमॉस्फियर भितर कसं फ्लाय जाते की ताजे सिस्टम्स ताजे ऑपरेशन्स ताजे स्ट्रक्चर्स ಬಗ್ಗೆ ಓದಿತಾಚಿ एरोस्पेस इंजिनिअरिंग अंतू in addition to all of these you will also study and you'll focus more on space vehicles spacecraft asupuro launch vehicles asupuro tajje structures kasane tajje behavior tajje operations those instrumentations you will focus more on that. So curriculum wise mostly they are similar except this difference between within the earth's atmosphere and outside of the earth's atmosphere vehicles. Overall in terms of job opportunities तुम्ही एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करून तुमगे मास्टर्स एरोस्पेस इंजिनिअरिंग अंतूय करूं देन यू विल ऑल्सो हॅव नॉलेज ऑफ बोथ ऑफ दीज डोमेन्स अँड तुम्ही वर्क करू का नासा इस्रो थंय पुरा ट्राय करूं येता. एरोनॉटिकल इंजिनिअरिंग करून मेजर अगेन इन एरोनॉटिकल इंजिनिअरिंग केल्यारी तुमका कमर्शियल एअरक्राफ्ट इंडस्ट्री और मिलिटरी एअरक्राफ्ट इंडस्ट्री ताजे भितर विथिन दी अर्थ्स एटमॉस्फियर कसं असतं की त्या वरचे का पॉसिबिलिटीज असतात. If I have to compare between the two branches, possibly aerospace engineering is a little more complex, but it is very interesting as well, and it offers wide range of opportunities if you pursue your masters again in aerospace engineering. Thank you. Thank you, Karan.